ए आहे आज डब्याक ऑमलेट दे हा. मंगळवार असा आहे केस कापूक चाललंय. मेल्या सोमवार असा आहे नेलकटर खाया नका कापूची होत. मेल्या शनिवार असा आहे आज पाऱ्याचो बर्थडे हा. हॉटेलमध्ये पार्टी देता जाऊ. जा पण चायनीज खाऊ नको. माझा गुरुवार असा. हॅलो कोण असा? हॅलो बाबू कुठे आहेस? तुझं बाबू ना संडासात बसलो हा. शी तास्ता शी करूक बसलो हा. अरे भावाशी चल. अरे भावाशी वाईस 2 मिनिटं थांब. 2 मिनिटं 2 तास झाले. ए, तास बोलता मोबाईल वाजतो नाही रे तुझंच फोन वाजता. माझं. ए आहे आतमध्ये फोन ठेवलेलो हा. जरा फोन बघ कोणाचा इलो हा. होय होय बघतोय. कोणाचा इलो हा. मावशीचो हा. मावशीचा फोन. आता 2 मिनिटं नाही आता 2 दिवस तरी लागतले तुझा फोन फ्री हो. हा तू हयच राहू तोपर्यंत आम्ही पिकनिक करून येतो. काकू येतोय हा. ये हा बाबा. भावाशी थांब. मोबाईल. हे आहे भांडीवाले कपडे देतो. होय रे हे पण दे. मेला एवढे चांगले कपडे भांडीवालेक देत. तुझ्यावर फटकीचो वाकू इलो तो. तुझा ना नेहमीच झाला. नवीन कपडे घेतोस आणि अंगाक लावतच नाहीस. हाय सरावान देते कपडे गावात घेऊन जाईल. विचारती पोरा तरी घालतील. वाटेक लाग. आहे चल जाते बाहेर. बाबू सोयन जा हा. हा हाच. हा? ए आहे दरवाजा कित्याक बंद केलंस? माका जाऊचा. 5 मिनिटं घरातच बस. अगे तोपर्यंत तुम्ही लाईक कमेंट आणि शेअर करा.